We will see what is habitat and niche. The habitat is a place or a set of environmental conditions around the organism to which it must adapt to survive and prosper. हॅबिटॅट हा अशी जागा आहे किंवा एन्व्हायरमेंटल कंडिशनचा असा सेट आहे त्या ऑर्गॅनिझमच्या भोवती ज्याच्यामुळे ज्याला हा ऑर्गॅनिझम ॲडॅप्ट करेल सर्वाईव्ह करण्यासाठी आणि प्रॉस्परिटीसाठी. The term niche is used to denote the functional role played by an organism in its environment, and it was coined by Grinnell in 1917. निची हा असा एक टर्म आहे ज्याच्यानी आपण सांगतो की तो फंक्शनल रोल त्या ऑर्गॅनिझमचा त्याच्या एन्व्हायरमेंटमध्ये काय आहे हे दाखवण्यासाठी निची वापरला जातो. निची विल इन्क्लूड डिफरंट ॲस्पेक्ट्स ऑफ द लाईफ ऑफ एन ऑर्गॅनिझम लाईक द डायट, शेल्टर एक्सेट्रा. निचीमध्ये येतं की हा ऑर्गॅनिझम त्याच्या लाईफमध्ये खातो काय, तर तो राहतो कुठे, या सगळ्या गोष्टी या निचीमध्ये येणार. अ हॅबिटॅट will defines the physical space of an organism with the other living or non-living factors, while niche will describe how the organism is linked with its physical and biological environment. In colloquial language, habitat is the postal address while niche is the profession of the organism. म्हणजे हॅबिटॅट म्हणजे काय, त्या ऑर्गॅनिझमचं फिजिकल स्पेस, ओके, आणि त्याचं लिव्हिंग किंवा नॉन लिव्हिंग जे फॅक्टर्स आहेत त्याच्याबरोबर कसं तो ऑर्गॅनिझम तिथे राहणार आहे त्या फिजिकल किंवा नॉन लिव्हिंग फॅक्टर्सबरोबर. ओके. पण निची म्हणजे काय, तो ऑर्गॅनिझम फिजिकल आणि बायोलॉजिकल एन्व्हायरमेंटबरोबर लिंक्ड केला जाईल, जॉईन केला जाईल. आता जर आपण बघितलं हॅबिटॅट म्हणजे पोस्टल ॲड्रेस. ओके. जर आपण आपल्या टर्म्समध्ये जर बघितलं तर निची म्हणजे त्या ऑर्गॅनिझमचं धंदा किंवा प्रोफेशन काय आहे. ओके. सो हा मेन डिफरन्स आला. नाव वी विल सी द डिफरन्सेस बिटवीन द हॅबिटॅट अँड द निची. फर्स्ट, द हॅबिटॅट इज an area, okay, where a species lives and interacts with the other factors and prosper. Niche is a concept of how an organism lives or survives in the environmental condition. हॅबिटॅट अशी एरिया जिथे ही स्पीशीज राहते आणि दुसरे जे फॅक्टर्स आहेत त्याच्याबरोबर इंटरॅक्ट करते आणि मग प्रॉस्पर होते. ओके. निची असा एक कन्सेप्ट आहे की ज्याच्यामुळे तो ऑर्गॅनिझम कसा राहतो किंवा कसा सर्वाईव्ह होतो त्या एन्व्हायरमेंटल कंडिशन्समध्ये, त्याला आपण निची म्हणतो. Habitat consists of numerous niches, but niches do not contain such components. हॅबिटॅटमध्ये वेगवेगळे निचीस येतात पण निचीमध्ये असे कॉम्पोनंट्स येत नाही. The habitat supports numerous species at a time. Okay. Habitat supports numerous species at a time, and niche supports a single species at a time. Effect of temperature, rainfall and other abiotic factors, and flow of energy from one organism to other through the ecosystem. Then habitat is a physical place and niche is an activity performed by the organism. Habitat is not species specific but niche is species specific. Okay. हॅबिटॅटमध्ये वेगवेगळे निचीस येतात, निचीसमध्ये असं काहीच येत नाही. हॅबिटॅटमध्ये टेम्परेचर, रेनफॉल आणि अदर बायोटिक फॅक्टर्सचं इफेक्ट होतो, पण निचीमध्ये एनर्जीचा फ्लो होतो एका ऑर्गॅनिझमपासून दुसऱ्या ऑर्गॅनिझमपर्यंत आणि हे इकोसिस्टममुळे होतं. हॅबिटॅट सपोर्ट करतो मेनी स्पीशीज ॲट अ टाईम, खूप सारे स्पीशीज, पण निची सपोर्ट करतो एक स्पीशीज ॲट अ टाईम. हॅबिटॅट हा फिजिकल प्लेस आहे आणि निची जो आहे तो ॲक्टिव्हिटी आहे जे ऑर्गॅनिझम्सनी परफॉर्म केलं जातं. हॅबिटॅट इज नॉट स्पीशीज स्पेसिफिक, म्हणजे हॅबिटॅटमध्ये स्पीशीज स्पेसिफिक नाही आहे, पण निची इज स्पीशीज स्पेसिफिक. आता आपण डेफिनेशन ऑफ हॅबिटॅट बघू. अ प्लेस ऑन एन एरिया वेर अ पर्टिक्युलर स्पीशीज लिव्स इज इट्स हॅबिटॅट.
Factors like the sunlight, average rainfall, annual temperature, type of soil present, and other biotic, that is topographic factors, affect the presence of the organisms. These factors help in determining the presence of the particular type of the species in the environment. अशी एरिया किंवा जागा जिथे एखादा पर्टिक्युलर स्पीशीज राहतो त्याला आपण म्हणतो हॅबिटॅट. तसं ते हॅबिटॅट. इथे काही फॅक्टर्स जसे सनलाईट, रेनफॉल, ॲन्युअल टेम्परेचर, टाईप ऑफ द सॉईल, ओके, आणि तिथे असलेली सॉईलचं टाईप, आणि काही अबायोटिक म्हणजेच टोपोग्राफिक फॅक्टर्स हे त्या ऑर्गॅनिझम्सच्या प्रेझन्सला इफेक्ट करतात. आणि हे फॅक्टर्स हेल्प करतात त्या पर्टिक्युलर टाईप ऑफ स्पीशीजमध्ये ते एन्व्हायरमेंटमध्ये कसे राहणार आहेत हे डिटरमाइन करायला मदत करतं. पॉन्ड, रिवर, ओशन एक्सेट्रा आर द एक्झाम्पल्स ऑफ द habitat, as many organisms are found in the same place or habitat. These habitats can be arboreal, terrestrial, aerial, aquatic, etc. The immediate surrounding of an organism, sometimes it is also called as a microhabitat, and it is an important concept to remember when working with sedentary or weakly motile organism. जे डबकं आहे, रिव्हर आहे, ओशन आहे, हे हॅबिटॅटचे एक्झाम्पल आहेत. म्हणजेच कसं इथे खूप सारे ऑर्गॅनिझम एका प्लेसमध्ये किंवा एका हॅबिटॅटमध्ये मिळतात. आता हे हॅबिटॅट्स आहेत वेगवेगळे प्रकारचे आहेत. आर्बोरियल म्हणजे झाडावर झाडं असलेलं पहिलं म्हणजे एरियल. दुसरं आहे टेरिस्ट्रियल, ओके. तिसरं आहे एरियल. चौथं आहे एक्वॅटिक. आता मायक्रो हॅबिटॅट पण एक प्रकार आहे. म्हणजे जो ऑर्गॅनिझमची जी इमिजिएट सराउंडिंग आहे त्याला आपण मायक्रो हॅबिटॅट म्हणतो. आणि इथे आपल्याला जे वीकली मोटाईल ऑर्गॅनिझम्स आहेत किंवा सेडेंटरी ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांच्यासाठी हा मायक्रो हॅबिटॅट येतो. नाव वी विल सी व्हॉट इज डेफिनेशन ऑफ निची. द टर्म निची वॉज फर्स्ट टाइम यूज्ड बाय जे ग्रिनेल, and the term ecological niche is still well not understood and is sometimes even misused. आता हा जो निची टर्म आहे पहिल्यांदा जे ग्रेनलने यूज केला गेला होता. आता इकॉलॉजिकल निची हा टर्म जो आहे अजून नीट आपल्याला कळलेला नाही आणि तो मिसयूज केला जातो. ओके. निची इज डिस्क्राइब्ड ॲज द पोझिशन ऑफ अ स्पीशीज इन द एन्व्हायरमेंट, लाईक what they do for their survival, how they fulfill their needs of shelter, food, etc. म्हणजेच निशीमध्ये त्या स्पीशीजचं जे पोझिशन आहे एन्व्हायरमेंटमध्ये ते कसं आहे, म्हणजे त्यांच्या सर्वायवलसाठी ते काय करतात किंवा त्यांना शेल्टर्स किंवा जेवणासाठी ते काय फुलफिल, जेवण किंवा शेल्टर ते कसे मिळवतात, कसे करतात, एक्सेट्रा. ओके. Nietzsche deals with the flow of energy from one organism to another, and hence it is important to understand what an organism is, how it interacts with other organisms, etc. As soon as the niche is left vacant, other organisms fill that position. The niche is specific to each species, which means no two species can share the same niche. Okay. आता निचीमध्ये एका ऑर्गॅनिझमपासून दुसऱ्या ऑर्गॅनिझमपर्यंत एनर्जी फ्लो होताना माहिती होते, आणि म्हणून आपल्याला हे माहिती पाहिजे की तो ऑर्गॅनिझम काय खातो, तो दुसऱ्या ऑर्गॅनिझम्सबरोबर इंटरॅक्ट कसा करतो. ओके. आता जशी निची वेकंट राहते, रिकामी राहते, ओके, त्या जागेवर दुसरं ऑर्गॅनिझम ती पोझिशन फिलअप करतो किंवा मिळवतो, दुसरं ऑर्गॅनिझम ती जागा मिळवतो. आणि निची जी आहे ती प्रत्येक स्पीशीजला स्पेसिफिक आहे. याचा अर्थ दोन स्पीशीज एक निची कधीच शेअर करू शकत नाहीत. इफ द स्पीशीज क्रिएट्स इट्स ओन निची, युनिक निची इन अन इकोसिस्टम, इट वुड बी हेल्पफुल इन रिड्युसिंग द कॉम्पिटिशन फॉर रिसोर्स अमॉंग द स्पीशीज. आता एखादं स्पीशीज, ओके, स्वतःची अशी निची त्या इकोसिस्टममध्ये जर एखादी बनवली तर त्या स्पीशीजला, ओके, कॉम्पिटिशन जे स्पीशीजला त्या रिसोर्सेससाठी जे कॉम्पिटिशन असेल ते रिड्यूस केलं जाईल.
By taking an example of a bird, it can be understood how these birds differ in their eating habits, where some birds eat only insects, some only fruits, and some can eat both and anything that come across. So here we can conclude that these birds living in the same habitat differ in their niches because of their different eating habits. आपण एक याच्यासाठी एक्झाम्पल बघूया की बर्ड्स जे आहेत त्यांची ईटिंग जी हॅबिट आहे, खाण्याची पद्धती आहे ती डिफरंट आहे. म्हणजे काही कसे आहेत की ते फक्त इन्सेक्ट खातात, काही खातात फक्त फ्रूट्स, आणि काही दोन्ही खातात, इन्सेक्ट पण फ्रूट पण, किंवा काही त्यांना जे मिळेल ते. म्हणजेच इथे काय आहे, बर्ड्स जे आहेत त्या सेम हॅबिटॅटमध्ये राहतात, पण त्यांचं जो निची आहे ती डिफरंट आहे, कारण त्यांची खाण्याच्या पद्धती ज्या आहेत त्या डिफरंट आहेत. ओके, नाव वी विल सी द 3 टाइप्स ऑफ niches which are found. The first one is the spatial or the habitat niche, and it deals with the physical space which is occupied by the organism. स्पेशल niche मध्ये त्या ऑर्गॅनिझमनी जी जागा व्यापलेली आहे त्याच्या संदर्भात आहे तो. ट्रॉपिक niche, इट इज ऑन द बेस ऑफ द ट्रॉपिक लेवल ऑफ द ऑर्गॅनिझम इन द फूड चेन. फूड चेनमध्ये त्या ऑर्गॅनिझमचं बेसिक ट्रॉपिक लेवल काय आहे त्याला म्हणायचं ट्रॉपिकल niche. आणि तिसरा आहे मल्टी डायमेन्शनल किंवा हायपर व्हॉल्यूम niche. आता इथे इट कन्सिडर्स द नंबर ऑफ एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स that is both biotic and abiotic. The resulting space will be a hyper volume, not something that can be perceived by the human mind. The space is called that as the hyper volume niche, and alternatively it is the position of the organism in the environmental gradient. तिसरी जी टाईप आहे मल्टी डायमेन्शनल किंवा हायपर व्हॉल्यूम niche, यामध्ये एन्व्हायरमेंटल खूप सारे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स ज्यामध्ये बायोटिक आणि अबायोटिक आहे ते कन्सिडर केले जातात, आणि मग जे रिझल्टिंग स्पेस असेल तिला म्हणणार आपण हायपर व्हॉल्यूम, आणि जी आपल्याला आपल्या ह्युमन माइंडला आपण बाकी त्याला बघता येत नाही. ओके, या स्पेसला म्हणायचं आपण हायपर व्हॉल्यूम niche, जी आपल्याला दिसत नाही. ओके, आणि आपण असं म्हणू शकतो का त्या ऑर्गॅनिझमचं पोझिशन त्या एन्व्हायरमेंटल ग्रेडियंटमध्ये काय आहे याला म्हणायचं आपण हायपर व्हॉल्यूम niche किंवा मल्टी डायमेन्शनल niche. ओके, नाव फॉर एव्हरी स्पीशीज देर इज अ फंडामेंटल niche अँड अ रिअलाइज्ड niche. प्रत्येक ऑर्गॅनिझमसाठी एक फंडामेंटल आणि एक रिअलाइज niche असेल. So what is fundamental niche? It is the niche in the absence of all the competitor, and it is highly improbable in nature. Okay, म्हणजेच फंडामेंटल niche म्हणजे अशी niche का जिथे कॉम्पिटिटर्स नसतील, आणि हे अगदी अशक्य गोष्ट आहे नेचरमध्ये. Hence the realized niche is more realistic approach in the presence of the competition फॉर द रिसोर्सेस अवेलेबल इन द हॅबिटॅट. आणि म्हणून जी दुसरी रिअलाइज niche आहे ती अगदी रिअल आहे, कारण इथे कॉम्पिटिशन प्रेझेंट असेल, आणि हे कॉम्पिटिशन जे त्या हॅबिटॅटमध्ये जे रिसोर्सेस अवेलेबल आहे त्यासाठी असणार. म्हणजे फंडामेंटल niche जिथे कॉम्पिटिटर्सच नाही आहेत, जे अगदी अशक्य गोष्ट आहे, आणि रिअलाइज niche जिथे प्रेझन्स ऑफ कॉम्पिटिशन असेल.